आणू. अरे दिसतोय दिसतोय. आइए लाई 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 होय. अरे काय झालं कोणी घेतले. हे दीपू लाय पटापट. अरे झाला नावचा परत. ए मोर्या बडा मोर्या. गणपती बाप्पा. तेच ना रे काय बरोबर नाही मजा नाही. गणपती बाप्पा. खरं दिलं सांगायचं म्हणजे असं आणखी भाऊ का तू उद्या थोडे थोडे गेले ये वहिनी आकडो राहिलो. मुंबईकर काय बोलतो कसं आहे. 2 नंबर खाली द्या खाली. हाय हाय हावरा हावरा हावरा. कॅमेरा ना गणपती बाप्पा. गावाला नमस्कार. हे आमचे भालचंद्र सातार्डे काय वाईट बाजूला. त्या संदर्भात तुम्हाला काय बोलायचं आहे. मला असा हा आजचा कार्यक्रम वाटला. सर्व बायका मुलांनी सर्व प्रतिसाद अशी बुद्धी दे सर्वांना. सर्वांनी सगळ्यांका एंका काय टाकल्या. तू काय म्हणता गणपती बाप्पा. माका बोलायचं नाही फक्त मी संकेत सातारकरांनाच ओळखतो. गणपती बाप्पा मोरया. मोरया.
अरे गणपती बाप्पा मोरया फलाई रंगे अरे गणपती आए पटाक धरला पटाक नाही धरू गणपती पाणी आहे पाठ घे खाली पडा सावका सावका प्रत्येक वर्षी दगडा नाही घाली पण आता तो गारा नाही घालूच बघणार नाही बाकी नाचता बित्ता भरपूर आमच्या भालीला गाडे घेऊन अरे घेऊन कॅमेरा धरा कॅमेरा मी ना मी जाते अरे कॅमेरा उडो खाली खाली उडो आणे का कॅमेरा आणे का कॅमेरा करू अरे मी काय म्हणतो अरे मी भाली काढते भाली व्हिडिओ कर व्हिडिओ बाबा लवकर कर कायदा हात दुखलं जाऊचो बापरे कधी डुबवून काढलेलं मला आता तरी अर्धा डुबवले सगळं खाली बुडा सगळे खाली बुडा बरोबर घेतो गणपती बाप्पा दोघांनी गणपती हळूहळू घे हळूहळू घे काम करा हे मागे बघ मस्त
खाली धरू गावचलो रे गणपती अरे बरोबर अरे मी हारते तो काय नाही मागलो तू हे बरोबर कॅमेरा मीच मागा नाही होता मी फक्त धरूच शकतो धरू त्याला तुला दिसला नाही नको रे काना बिनात जायत रे मेले पाय ब्रेक लाग हा हा ऐका घ्या रे ढकलू नका ते गणपती घ्या अरे मिनटा अरे मोबाईल घेतलंय वा आकाश बाजूला आकाश अरे चल
धर धर रे अरे धर तू रे थांब्या अरे धर तू धर चल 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 चालू आमरे भैया पुढे जा आबा आबा एवढा भिंडा जातो ना कॅमेरा खाली राहील चला गावाला आपला आता या विसर्जन झालेला अशा प्रकारे आमचा विसर्जन झालेला मजा आली 20,000चे फटाके झाले 50,000चे फटाके हे भक्तगण आपापल्या तुका घरी जावा आरामात नाच करते काय यावत गावल्यानो आमच्या गावचे ज्येष्ठ व्यक्ती भालचंद्र सातार्डेकर हे आता आपल्या विसर्जनाबद्दल बोलतात आणि खास करून माझ्याबद्दल बोलतात. मागे त्याचा अजिबात मोठेपण नाही. सातार्डेकरांनी उत्कृष्ट काम केलेलं त्याचप्रमाणे बाकी सर्व लोकांनी पण काम उत्कृष्ट. विसर्जनाचा कार्यक्रम कसा झालो? कार्यक्रम अगदी व्यवस्थित झाला, मजेत झाला. सगळ्यांनी स्वखुशीने मजेत काम केलंय, कोणाचा राग रोज न धरता. आंघोळ सगळ्यांनी केलेली होती, तरी पण आवडीने आंघोळ केली. मजा आली. अशा रीतीने कार्यक्रम पार पडलेलो असा. दरवर्षी असाच जाऊन महाराजा गणपती बाप्पा काय सांगता बघूया तरी. बोल विचार मरे काय विसर्जनाबद्दल तुझा काय मत आहे? विसर्जनाबद्दल मी खूप आनंदी होय. भरपूर गावा होय का रस्त्याक लाव गावतले ते आण्यामुळे आण्याने ऐसा आण्या की डायरेक्ट होलमे आण्या. गणपती बाप्पा गणपती बाप्पा गावला नो. अरे मी आलो. ए बाबली काय चालू कर तू गेला ए वाईट थांब. तर गावल्यानो नमस्कार आणि गणपती चतुर्थी 11व्या दिवशीचा शेवटचा व्हिडिओ हा, शेवटचा ब्लॉग हा. 11 दिवस आमचे एकदम मस्त मजेत गेले. त्याच्यात मी एकदम मुंबईत पण जाऊन दिले आणि आज आमचं विसर्जन झाला. आकाश ओराडकर माझ्याबरोबर हा. आमच्या ह्या गणेश कोंडीत आम्ही सगळी जी मजा केली ती तुम्ही बघलात. आता असेच आम्ही दरवर्षी पण आम्ही मजा करतो, एकदम मजा येतात दरवर्षी. यावर्षी 50,000चे फटाके आम्ही लायले. ह्याच्यावर कोणी प्रदूषण जाता ह्या जाता आमका मोठेपणा शिकवू नये, कारण आमचं गाव असं आहे आमचं, आम्ही मजा करतोच आणि करतलोच. आता आमचे आम्हाला 60,000चे करू पण करू. हां, हे आमचं गणपती विसर्जन झालेलं. सगळे गणपती आमचे मस्तपैकी विसर्जन झालेले आहेत. थोडं बाजूला काढू घेता हे बघा. आणि पद्धतशीर असा खयची मुंबईची पद्धत नाही असा आमच्याकडे, किंवा काय असे गणपती टाकून दिलं असं काही नाही. असं सगळं व्यवस्थित असा अगदी पद्धतशीर, म्हणजे कोणाकडे त्याच्यात काय आक्षेप घेण्यासारखं काही नाही. असं आमचं विसर्जन असतं. ओके, आकाश वडाळकर काय म्हणतोय? आलो एकदा कोकणात या गणपती सणाला फक्त आलो. गणपतीला तुम्ही कोकणात या.
आणि चूक इकडे आहे ना ते कुठेच नाही. आणि आमचा कोकण म्हणजे काय आहे ह्या तुम्ही आता माझ्या व्हिडिओत अनुभवला असताल. कोकणात स्वर्ग का म्हणतात ते तुम्हाला कळेल, एकदा येऊन बघा. गणपती बाप्पा